काय झालं? मी डिस्टर्ब केलं का तुम्हाला? नाही नाही. हा शेखर, फोटोग्राफर बाय प्रोफेशन आणि व्हेरी क्लोज फ्रेंड ऑफ माइन. आणि शेखर हा दुष्यंत, सोनियाचा होणारा नवरा. ओ, तर तुम्ही दुष्यंत. कॉंग्रॅट्स. थँक्स. सो कोण कोणाबरोबर पळून जात आहे? नाही, कोणीच नाही कोणाबरोबर पळून जात आहे. नाही का? ऍक्च्युली हो, शेखर एका मुलीवरती प्रेम करतो, पण तिच्या घरच्यांनी दुसरीकडे लग्न लावलंय तिचं. सो ही वॉज जस्ट थिंकिंग की काय पळून जायचं असं. हो, पळून जायचं. का, काही प्रॉब्लेम आहे? नाही, मला काही प्रॉब्लेम नाही. इनफॅक्ट इट्स युअर पर्सनल मॅटर. पण असं घरच्यांना न सांगून पळून जाणं मला तरी पटत नाही. का? पण त्यात न पटण्यासारखं काय शेखर? न पटण्यासारखं म्हणजे ज्या आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, त्यांना असं विश्वासात न घेता इतका मोठा निर्णय घेणं, आय डोंट थिंक इट्स राईट. आणि घरचे आपल्या इच्छेविरुद्ध असतील तर? तर आपण त्यांचं ऐकायला हवं, कारण आपल्या घरचे जो काही निर्णय घेतात तो आपल्या भल्यासाठीच असतो. म्हणून त्यांना असं न सांगता लग्न करणं मला नाही पटत. कसं पटणार? त्यासाठी कोणावर तरी प्रेम करावं लागतं. तुम्ही केलंय का कधी कोणावर प्रेम? सांगा ना. नाही नाही ना. मग कशाला फुकट सल्ले देताय? म्हणे घरच्यांना सांगून पळा. शेखर प्लीज. काय शेखर प्लीज? तू मला थांबवण्यापेक्षा ह्याला समजावून सांग. एकतर मध्ये येतो आणि मला अक्कल शिकवतोय. सॉरी, पण तुझा फ्रेंड फार इमोशनल आहे. मी अगदी सहज बोललो. नाही, इट्स ओके. तसाच आहे तो पहिल्यापासून. होईल तो थोड्या वेळात शांत. Are you all right? Yes, yes, I'm all right.